मी माणिक केंद्रे, माझं यूट्यूब चॅनल केंद्रे इन्फॉर्मेशन। आयुष्यात अशा मित्रांची संगत नको तर ते कसे? नंबर 1, गरजेपुरते असणारे, फक्त स्वतःच काम असलं की आठवण काढतात। नंबर 2, गोड बोलून फसवणारे, समोर चांगलं बोलतात पण पाठीमागे वाईट बोलतात। नंबर 3, व्यसन लावणारे, दारू, सिगरेट, ड्रग्स किंवा इतर वाईट सवयींच्या जाळ्यात ओढतात। नंबर 4, ध्यान न ठेवणारे, कोणतेच ध्येय नाही, नुसतं दिवस ढकलणारे। नंबर 5, पैसे बुडवणारे, उधार घेतात पण परत करण्याचं नावही काढत नाहीत। नंबर 6, स्वार्थी, तुझं चांगलं होतं हे बघून जळणारे। नंबर 7, डाऊनफॉल एन्जॉय करणारे, अडचणीत असताना मदत करणं सोडून मजाक बघणारे। नंबर 8, फेक सपोर्टर्स, समोर भारी आहेस म्हणणारे पण पाठिंबा शून्य। 9, कॉम्पिटिटर पेक्षा वाईट, तुला मागे खेचणारे आणि स्वतः पुढे जाणारे। नंबर 10, तुझ्या आयुष्यातल्या गोष्टींना कमी लेखणारे, अरे हे काही मोठं नाही असं बोलून नेहमी मनोधैर्य कमी करणारे। नंबर 11, लॉजिक नसलेले, ज्या गोष्टींना शास्त्रीय किंवा व्यावहारिक आधारच नाही त्या फॉलो करणारे। नंबर 12, गॉसिप करणारे, तुला आणि इतरांबद्दल खोटं बोलणारे। नंबर 13, खोटे स्टेटस दाखवणारे, भाई आपण लय भारी आहोत म्हणणारे पण स्वतःकडे काहीच नसलेले। नंबर 14, टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये ढकलणारे, चुकीच्या लोकांसोबत ओळख करून देणारे। 15, कर्ज फसवणूक करणारे, बँक ऑफ फायनान्स किंवा पर्सनल लोनमध्ये अडकवणारे। नंबर 16, समस्या वाढवणारे, तुला मदत करणं सोडून उलट अडचणीत टाकणारे। 17, सोशल मीडियावर ब्युटी लाईफ दाखवणारे, खरं आयुष्य संपलं पण इंस्टाग्रामवर मिलियनर्स दाखवणारे। नंबर 18, काम चुकार, स्वतः काहीच मेहनत न करता तुलाही कामातून हळूहळू बाहेर काढणारे। नंबर 19, पैसा दिसला की स्वभाव बदलणारे, तुझ्याकडे पैसे असले की भाव देणारे, बाकी वेगळं वागणारे। नंबर 20, हुशारीच्या नावाखाली लबाड, स्वतःला हुशार समजणारे पण फक्त लबाडी करणारे। नंबर 21, नॉन ग्रोथ मिडसेट, नवीन शिकायचं नाही, सुधारायचं नाही, फक्त जुन्याचा विचारावर अडकलेले। 22, खोटं बोलून मन जिंकणारे, काही झालं तरी खरं बोलण्याची हिंमतच नसलेले। 23, फेक रेबल, स्वतःचं आयुष्य सेट नाही पण इतरांवर उपदेश करणारे। 24, ॲटिट्यूड दाखवणारे, काहीच न करता मोठेपणाच्या गप्पा मारणारे। 25, नेहमी विक्टिम कार्ड खेळणारे, स्वतःच्या चुकासाठी कायम दुसऱ्यांना दोष देणारे। व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा। थँक्यू।